नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संगमनेरकर आहात त्यामुळे आनंदातच असाल, कारण आपल्या सगळ्यांच्या अंगात प्रवरेचं पाणी सळसळतंय. काल मला पूर्वी वर्तमानपत्रात वाचलेली ऐतिहासिक चित्रपट निर्मात्याची मुलाखत आठवली. त्या मुलाखतीत ते म्हणतात, मी जेव्हा थिएटर करत होतो तेव्हा नाट्य स्पर्धेत भाग घ्यायचो. समांतर सिनेमा करणारे काही नटही त्या स्पर्धेमध्ये उतरायचे. मी एकदा त्या स्पर्धेमध्ये गेलो असताना आमच्या अगोदर गॅलिलिओ नावाचं नाटक होतं. गॅलिलिओचं नाटक इतकं सुंदर झालं की टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होत होता. गॅलिलिओची भूमिका साकारणाऱ्या नटाने गॅलिलिओ तिथे अगदी जिवंत साकारला. प्रेक्षकांमध्ये थोर लेखक आणि उत्तम दिग्दर्शक बसलेले होते. नाटक संपल्यानंतर तो नट प्रेक्षकांमध्ये आला आणि त्यांनी लेखकाला विचारलं, कसा वाटलं तुम्हाला माझा गॅलिलिओ? लेखक म्हणाले, गॅलिलिओ हा अभिनय करत नव्हता. तो एक साधा शास्त्रज्ञ होता. त्याच्या डोळ्यामध्ये ग्रह तारे नक्षत्र फिरताना बघायचे होते. तर इथे नुसताच अभिनय होता. या नाटकामध्ये सगळं होतं पण गॅलिलिओ नव्हता. मित्रांनो, हे ऐकल्यावर माझ्या मनात विचार आला, खरंच आपण जगाच्या रंगमंचावर किती प्रकारचा अभिनय करत असतो. कितीतरी नाती निभावत असताना कसदार अभिनयातूनच निभावत असतो. पण आपली मुख्य भूमिका, मूळ काम माणूस म्हणून आहे, ती मात्र आपण विसरून गेलो आहोत. या चकचकीत ग्लोबल मार्केटमध्ये आपण एक वस्तू म्हणून सध्या जगत आहोत. द्वेष, राग, संताप, क्रोध, तिरस्कार अशा कितीतरी भावना क्षणाक्षणाला आपल्या मनाचे दार ठोठावीत असतात. आपण कुणाकुणाला दरवाजा उघडणार? आणि ह्या सगळ्यांना आपण आपल्या मनामध्ये घेतले तर मग आनंदाला कधी दार उघडणार? आनंदासाठी सुद्धा मनात जागा ठेवा. मला एक गोष्ट आठवते. एक माणूस कपड्याचा तुकडा घेऊन टेलरकडे गेला. टेलरला तो म्हणाला की ह्या तुकड्यामध्ये मला 2 टोप्या शिवून द्या. टेलर म्हणाला, ठीक आहे. तो माणूस बाहेर गेला. त्याला असं वाटलं की नक्कीच टेलर त्या उरलेल्या कपड्याबद्दल काहीच बोलला नाही, म्हणजे तो कापड खाणार. तो परत दुकानात गेला आणि टेलरला म्हणाला, मला 4 टोप्या शिवून द्या. टेलर म्हणाला, ठीक आहे. नंतर बाहेर गेल्यावर पुन्हा तोच विचार त्याच्या मनात आला. पुन्हा आतमध्ये गेला आणि म्हणाला, नाही, तुम्ही मला 8 टोप्या शिवून द्या. टेलर म्हणाला, ठीक आहे. पुन्हा बाहेर आला आणि पुन्हा आत गेला आणि म्हणाला, तुम्ही मला या कापडामध्ये 16 टोप्या शिवून द्या. टेलर म्हणाला, ठीक आहे. हा आपला आनंदाने घरी गेला की कशी टेलरची चोरी पकडली. काही दिवसानंतर टोप्या घ्यायला गेला तेव्हा टेलरने त्याला छोट्या छोट्या अशा 16 टोप्या दिल्या. त्या टोप्या पाहिल्यावर हा खूप रागावला आणि म्हणाला, काय केलं तुम्ही हे? टेलरने शांतपणे उत्तर दिलं, साहेब, तुम्ही जे कापड दिलं होतं त्याच्यामध्ये ह्याच आकाराच्या 16 टोप्या झाल्या. खरंच आपल्या छोट्याशा मनावर आपण किती प्रकारच्या अपेक्षांचं ओझं लादत असतो. मला माहीत आहे, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचं दुःख, यातना, टोकाचा संघर्ष भरलेला आहे. आणि बऱ्याच वेळेला टू बी ऑर नॉट टू बी हे सुद्धा आपल्या आयुष्यात आहे. पण या सर्व गोष्टींशी आपल्याला लढायचं आहे. मग हे हसत हसत आपण का लढू नये? आनंदाने आपण का लढू नये? आता एक काम करा, आरशासमोर जा आणि स्वतःला एक मस्त स्माईल द्या. पहा काय होतंय ते. छानपैकी केस झटका, उडवा केस, गाणं गुणगुणा, कॉलेजमधल्या दिवसांची आठवण काढा आणि स्वतःला एक मस्त स्माईल द्या. तुम्ही हसलात तर आरसा हसेल, आरसा हसला तर सगळं जग हसेल आणि सगळीकडे आनंद पसरेल. तुमचं दुःख आणि संकट यातून आनंदाने तुम्हाला रस्ताही सापडेल. म्हणून हसा आणि हसवा. ही शब्दफुलांची ओंजळ तुमच्यासाठी.
आईने ने कहा, ए दोस्त जरा हंस के तो देख। आईने ने कहा, ए दोस्त जरा हंसकर तो देख। फूल ही फूल खिलेंगे, दिल पर हाथ रखकर तो देख। फूल ही फूल खिलेंगे, दिल पर हाथ रखकर तो देख। कौंध जाएगी बिजलियां यूं ही आंखों में। कौंध जाएगी बिजलियां यूं ही आंखों में। जरा दुनिया को हंसी बांटकर तो देख। जरा दुनिया को हंसी बांटकर तो देख। मित्रांनो, चाफा, मोगरा आणि पारिजातक तुमचं आयुष्य सुगंधित करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.